गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. श्रीरामाचा जन्म प्रभाव अजन्म जन्मेल राम राव. पाहू आला सुरनर समुदाव तो नवलाव. पाहू आले श्रीराम जय राम राम. प्रसूती समया कौशल्येसी तव अयोध्येच्या चौपासी. विमाने दाटली आकाशी विबुध वेगेसी. पै आले श्रीराम जय राम राम. सूर्यवंशा येईल रघुनाथ या लागी मध्यानी आला आदित्य. लग्नी साधिला अभिजित जन्म मुहूर्त राघवा. श्रीराम जय राम राम. वक्री अतिचरा होनी वेगी चालोनी आपण. केंद्रियानी उच्च स्थान तेथे ग्रहगण स्वयं आले. श्रीराम जय राम राम. शुद्ध सुमनी वसंत ऋतू मधुमास अति विख्यातू. शुक्ल पक्ष नवमी अंतु जन्म रघुनाथ पावला. श्रीराम जय राम राम. श्रीराम स्वयं आयोनी तो स्पर्शना नाही जन्मयोनी. कौशल्या सुन्मुख देखोनी नयनी. आश्चर्यमनी विसामिता. श्रीराम जय राम राम. नाही लागली विन उद्भट नाही दुखानले गर्भपोट. स्वयं राम झाला प्रकट अति उद्भट निज तेजा. श्रीराम जय राम राम. स्वप्रकाशे स्वलीला निज तेजे अति स्वज्वळा. गवगवीत गण सावळा दे डोळा कौशल्या. श्रीराम जय राम राम. जेने निज तेजा विलासे मी तुफानाचा टावची पुसे. जग आत्मत्वे प्रकाशे सोळा उल्हासे परमानंदे. श्रीराम जय राम राम. ज्या तेजाचे निज निर्धारे अहम सोहम समूळ वीरे. त्रैलोक्य ब्रह्मत्वे अवतारे सर्वांगी भरे स्वानंद. श्रीराम जय राम राम. गणेशाय नमः. श्रीरामचंद्राय नमः. श्रीरामाचा जन्म प्रभाव जन्मा जन्मेला राम राव. पाहू आला सुरनर समुदाव तो नवलाव. पाहू आले प्रसूती समय कौशल्येसी तव अयोध्येच्या चौपासी. विमाने दाटली आकाशी विबुध वेगेसी. पयाले सूर्यवंशा येईल रघुनाथा या लागी मध्यानी आला आदित्य. लगनी साधिला अभिजित जन्म मुहूर्त राघवा. वक्री अतिचर होनी वेगी चालोनी आपण. केंद्रियानी उच्च स्थान तेथे ग्रहगण स्वयाले. शुद्ध सुमनी वसंत ऋतू मधुमास अति विख्यातू. शुक्ल पक्ष नवमी आतू जन्म रघुनाथ पावला. श्रीराम राम जय जय राम.
कौसल्या सन्मुख देखे नयनी आश्चर्य मनी विस्मित नाही लागली वेन उद्भट नाही दुकन्नले गर्भपोट श्रीराम राम जय जय राम नाही लागली वेना उद्भटा नाही दुखीना ले गर्भपोटा स्वयराम झाला प्रगट अति उद्भट निज तेज स्वप्रकाश स्वलीला निज तेजे अति स्वज्वळा घवघवित घन सावळा देखे डोळा कौसल्या जेने निज तेज विलासे मितुपणाचा ठावची पुसे जगात्मत्वे प्रकाशे सोहळा उल्लासे परमानंदे जाते जाचे निज निर्धारे अहसोहा समूळविरे त्रैलोक्या ब्रह्मत्वे अवतरे सर्वांगी भरे स्वानंदे श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. श्रीरामांचा जन्म प्रभाव जन्मा जन्मेल राम राव पाहू आला सुरसमुदाव तो नवलाव पाहू आले श्रीराम जय राम राम. प्रसूती समय कौशल्यसी तवा अयोध्येच्या चौपासी विमाने दाटली आकाशी विबुध वेगेसी पै आले श्रीराम जय राम राम. सूर्यवंशाय रघुनाथ या लागी मध्यान्नी आला आदित्य लग्नी साधिली अभिजित जन्मा मुहूर्त राघवा श्रीराम जय राम राम. वक्री अति चरहोनी वेगी चालोनी आपण केंद्रीय आणि उच्च स्थान तेथे ग्रहगण सोय आले श्रीराम जय राम राम. शुद्ध सुमनी वसंत ऋतू मधुमास अति विख्यातो शुक्ल पक्ष नवमी अंतु जन्म रघुनाथ पावला श्रीराम जय राम राम. श्रीराम सोये आयोनी तो स्पर्शेना नाही जन्मयोनी कौसल्या सन्मुख देखे नयनी आश्चर्य मनी विस्मित श्रीराम जय राम राम. नाही लागली वेणी उद्भट नाही दुःखी नले गर्भपोट सोये राम झाला प्रगट अति उद्भट निज तेज श्रीराम जय राम राम. सोये प्रकाशे सोलीला नित निज तेजे अति सोज्वळा कवघवित घन सावळा ते डोळा कौसल्या श्रीराम जय राम राम. तेने निज तेज विलासे मितुपणाची ठावची पुसे जगत्मत्वे प्रकाशे सोहळा उल्लासे परमानंदे श्रीराम जय राम राम. ज्या तेजाचे निज निर्धारे अहस्वः समूळविरे त्रैलोक्य ब्रह्मत्वे अवतरे
सर्वांगी भरे स्वानंद श्रीराम जय राम राम. ज्याचे ज्याचे निज निष्ठे विषयाचे विषयत्व आटे बंधमिक्षाचे बिरडे पीठे सोये कोंडाटे परब्रह्मा श्रीराम जय राम राम. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्रीरामाचा जन्म प्रभाव अजन्मा जन्मेल राम राव. पाहू आला सुरनर समुदाव तो नवलाव पाहू आले. प्रसूते समय कौशलेसी तव अयोध्येच्या चौपाशी विमाने दाटली आकाशी विभुध वेगेशी पै आले. सूर्यवंशा येईल रघुनाथ याला गे माध्यान याला आदित्य लग्नी साधिला अभिजित जन्म मुहूर्त राघवा. वक्री याती चर भुवनी वेगे चालोनी आपण केंद्रियाने उच्च स्थान तेथे ग्रहगण स्वय आले. शुद्ध सुमणी वसंत ऋतू मधुमास आती विख्यातो शुक्ल पक्ष नवमी अंतो जन्म रघुनाथ पावला. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम स्वयं तो स्पर्शेना नाही जन्म योनी कौशल्या सन्मुख देखे नयनी आश्चर्य मनी विस्मित. श्रीराम जय राम जय जय राम. नाही लागली वेन उद्भट नाही दुखिन्नले गर्भपोट स्वय राम झाला प्रकट आती उद्भट निज तेजे. स्वय प्रकाशे स्वलीला निज तेजे आती स्वज्वळा. घवघवित घन सावळा देखे डोळा कौशल्या. जेने निज तेज विलासे मी तुपणाचा ठावची पुषे. जगात्मत्वे प्रकाशे सोहळा उल्हासे परमानंदे. ज्याते जाचे निज निर्धारे अहम सोहम समूळ विरे. त्रिलोक्य ब्रह्मत्वावतरे सर्वांगी भरे स्वानंद. श्रीरामाचा जन्म प्रभाव हा जन्मा जन्मेल राम राव. पाहू आला सुर नर समुदाव तो नवलाव पाहू आले. श्रीराम जय राम राम. प्रसूती समय कौशल्य से तव अयोध्येच्या चौपासे विमाने दाटली आकाशे विभोध वेगे से पै आले. श्रीराम जय राम राम. सूर्यवंशा येईल रघुनाथ या लागी मध्यान्नी आला आदित्य लग्नी साधिला अभिजित जन्म मुहूर्त राघवा. श्रीराम जय राम राम. वक्रियाती चर होऊन वेगी चालोनी आपण केंद्रियानी उच्च स्थान तेथे ग्रहगण स्वय आले. श्रीराम जय राम राम.
शुद्ध सुमनी वसंत ऋतू मधुमास अति विख्यातो शुक्ल पक्ष नवमी अंतो जन्म रघुनाथ पावला श्रीराम जय राम राम श्रीराम सोय आयोनी तो स्पर्शला नाही जन्म योनी कौशल्य सन्मुख देखे नयनी आश्चर्यमणी विस्मित श्रीराम जय राम राम नाही लागली वेन उद्भट नाही दुखिन्नले गर्भपोट सोयम राम झाला प्रगट अति उद्भट निज तेज श्रीराम जय राम राम जेने निज तेज विलासे मी तुपनाचा ठावची पुसे जग आत्मत्वे प्रकाशे सोहळा उल्लासे परमानंदे श्रीराम जय राम राम जाते जाते निज निर्धारे अहम सोहम समूळ विरे त्रैलोक्य ब्रह्मत्व अवतरे सर्वांगी भरे स्वानंद जाते जाते निज निष्ठे विषयांचे विषयत्व आटे बंद मोक्षाचे बिरडे फिटे स्वयं कोदाटे परब्रह्म ज्या तेजाची ये दीप्ते रवि चंद्र हे स्वयं हरपते ते तेज प्रकाश ब्रह्मस्फुरती निर्विषय स्थिती सुख कोंदे ऐसे स्वाभाविक सहज तेजाच जे निज तेज त्याची मूर्ती चतुर्भुज देखत से स्वज कौशल्या देखे ठकाराचे निज ठाण दो हाती धनुष्य बाण करावया राक्षस निर्दळन ओडी काढून विन्यास करावया बंदी मोचन सुर नरग्रहा अभयदान अभय हस्ते संपूर्ण विराजमान रघुवीर करिता राम नाम स्मरण जीवास करावया ब्रह्मपूर्ण स्वय कृपाळू आपण वरद हस्ते पूर्ण आश्वासित चरणातळे रक्त शोभा लोतीत बाळ सूर्यांची प्रभा जगाते भूलवी जगदंबा तिही चरण रंगा भूलली माया तर्क्य सर्वांचे वेद शास्त्री प्रसिद्धी ऐसे तिही भूलली चरणासी झाली दासी सर्वदा सनकादिक अतिविरक्त तेही चरणार विंदी आसक्त भ्रमर होऊन या संतत आमोद घेत स्वानंदे चरणांची या सामुद्रिका न वर्णवे वेद शेषादिका ध्वज वज्रांकुश ऊर्ध्व देखा रेखा पायी पद्म देखा यवंकित चरणातळी आरक्त शोभा बरवंती शुद्ध श्याम प्रभा इंद्रधनुष्य मिरवे नभा तैसी शोभा शोभत उपासका यंत्र पूर्ण तैसी गोटी पैची कुणा दोही पायी निळवर्ण विराजमान शोभती
यंत्रपीठी वर्णा प्रबळा तैसी पोटरिया सरळा अक्षर रूपे त्या निसळा अति निर्मळा सुकुमारा जानू चक्रे अति वर्तुळ जैसे आरसे निज निर्मळ निजात्मरूप सकळ तेथे तात्काळ प्रतिबिंब कर्दळी स्तंभाचे शुद्ध सार त्याहून मांडिया सुकुमार लागता खुपती चंद्रकर ऐसे अरुवार जगनद्वय श्रुती आणि स्मृती दोही पायी वाकी गर्जती आंदुवा जान निश्चिती वेद स्थिती विभागे वेदांत शुद्ध शास्त्र थोर चरणी गर्जती तोडर धन्य दैत्यांचे शरीर भार चरणी निरंतर रुळती तोडरी जगाचे गुह्य श्रीराम पूर्ण त्या गुह्याचे गुह्य लक्षण तेथे पाहू शके कोण ते सुख संपूर्ण जानकी भोगी स्वय आच्छिद्रत्वे मनोहर आणि पुढीलांचे आच्छादी छिद्र तोची कासेसी पितांबर तेजे दुर्धर दैदिप्यमान पितांबर श्रीराम कासेसी लागला निज भावेसी तेनेची तो अनायासी गुह्य गुह्यासी पावला नाभी सखोल अतिशयेसी सहस्राब्द बुडता ब्रह्मयासे ठावोन निघेतयासी होऊनी कासाविसी वरती आला तेव्हा श्रीरामे आश्वासोनी बैसविला कमळासनी त्यासी चतुश्लोकी उपदेशुनी श्रेष्ठ करोनी स्थापिला ते श्रीरामाचे नाभिस्थान बैसला देखे कमळासन त्याचे हृदयीचे महिमान बोलता मौन श्रुतिशास्त्र ज्याचे हृदय चिदाकाशे आकाश हरपे स्वकार्यसी सिद्ध पावले त्या ठायासी चिदंशासी एकत्वे तेथे अनन्यत्वे मुनिजन जडोनी झाले अभिन्न तेची हृदय पदक पूर्ण गुणे विना ल्यालासे सूक्ष्म माझाची अति थोरी अभिमान होता केसरी आया देखोनी श्रीराम मध्य कुसरी लाजे रान भरी ते झाले पहावया श्रीराम मध्य रचना अभिमान त्याग पंचानना मेखळ अंगवोनी अंगवना मध्यभागी जाना चित्रत्वे जडले जो अपरंपार अनंत त्यासी अनुभवी आकळित तेवी मेखळे माझी रघुनाथ दिसे समस्त आकळीला जहालिया निज वस्तू प्राप्ती सकळ वृत्ती उपशमती तेवी क्षुद्र घंटिकांची पंक्ती जे मेखळे प्रती अधोमुख नाना मतांचा निज मेळा त्याच किंकिणी ज्वाळमाळा या परी विचित्र लीळा कटी मेखळा शोभत
पितांबराचे उभय भाग दोन्ही भागी मुक्तलग तेने अंगाचा फिटला पांग अंगीची अव्यंग निजांग शोभा ज्याचे पाहता वक्षस्थल सभाय भरीत समूळ तेथे वसती विजनशीळ जन वन सकळ समसाम्य पाहता ज्याचा कंबुकंठ वेदांती ते वाहती वाट तेथोनिया होती प्रगट सोर वर्ण वरिष्ठ मर्यादा ओंकारा माझी वर्ण व्यक्ती देवी मुखा माझी दंत पंक्ती चौकीचे चारी मिरवती चिदानंद दीप्ती सोलिव जीव शिव विभाग जनी तैसे देखा आधर दोनी ऐक्य आले श्रीराम वदनी मिनले मिळनी एकत्वे निवटोनिया नास्तिक्य अवक्र जे का आस्तिक्य तेची श्रीरामाचे नासिक शोभेचे बिक शोभवी चालता जितुका वायू जान तोची श्रीरामाचा मुख्य प्राण तेची वेदांचे जन्मस्थान त्रिकांड पूर्ण प्रतापे चैतन्याचे देखे देखणेपणा त्याच्या डोळा आले शरण देखणे देखे देखण होऊन देखणे पण सभाय स्वानंद निदारली दृष्टे चिन्मात्रैक देखे सृष्टी देखणे पण आणली पुष्टी दृश्य पाठी पोठी दृष्टाच देखे दीपा मागे पडसाई तैसी डोळ्यान मागे भोवाई व्यंकटी सांडोनिया पाही श्रीराम देही विनटल्या जयाची विक्षेप भ्रोकोटे रची ब्रह्मांडाच्या कोटी तेथेची राहे व्यंकटी आघात दृष्टे श्रीरामाची पूर्व उत्तर मीमांसा पूर्ण तेची मुख्य श्रीराम श्रवणा श्रवणे श्रवणाचे भूषण जे निज मंडन वेदांत कुंडले मनती साकार एक मनती मकराकार परिते सत्यत्वे निर्विकार श्रवणे विकार नासती श्रवणासी संपूर्ण सावधानता निजभूषण सावधानते विना जाण भूषण ते दूषण श्रवणासी श्रीरामाचे निज श्रवण वेद शास्त्रासी निज भूषण तेथे रिगो नाशके दूषण पावना पावन श्रीराम जैसे अधिष्ठान निर्मळ तैसे देखा विशाळ भाळ ज्याच्या कपाळाची वेळ शूर सकळ वांछित उगाळोनी अहंपणा सोहम काढिले शुद्ध चंदन तेही केले रामार्पण चंदनार्चना लल्लाटी आधीच तो घन सावळा वरी टिळक रेखिला पिवळा शोभा शोभली कपाळा सुरा सकळा स्वानंद सच्चिदानंद एकमेळे तैसी लल्लाटीची त्रिगुण त्रिवळी
बोध चंदनाचे परिमळी पूजिला निर्मळी निज सज्जनी वानु मुकुटाची महिमा तेथे कैसी उपमा निरुपमा मुकुटमणीची गरिमा नेने ब्रह्मा आकळुतो राम मिरवी लेओनी लेने तो श्रीराम लेनियांचे लेने जेवी सोने सरे सोनटकेपणे की सोनटका सोनेपण सर्वत्र सरे लेने मिरवे सगुणपणा निर्गुण भूषणाही भूषणा मुळी निर्गुणे शोभे सगुण जेवी लेने सुवर्ण एकत्वे ऐसिया श्रीरामांच्या पोटी राम रूप देखे सृष्टी सभाय संपुटी देखे सृष्टी श्रीराम ऐसिया देखोनी श्रीरामा कौशल्यसी आला प्रेमा त्या सुखाचा सुख संभ्रमा देह धर्मा विसरली अंग सर्वांगी रोमांचित स्वेद बिंदू रव रवित चित्त चैतन्य विरमत नेत्री स्रवत आनंदाश्रू स्वानंद न समाय पोटी सुकोर्मी बाष्प दाटे कंठी उन्मलित झाली दृष्टी पडली सृष्टी मूर्छित जेवी केळी ते झगटे पवना तैसे शरीर कंपायमान वाचेसी पडिले महामौन देहाभिमान विसरली सत्व गुणाचे भरिते भरे ते आपोआप ओसरे होवनी सावध चमत्कारे राम निर्धारे निर्धारी येणे स्वरूपे रघुनाथा तुझ येथे प्रगट होता माझा पुत्र तू हे कथा लोकी सर्वथा मानेना होईन कौशल्येचा नंदन ते आठवी पूर्व वचन ऐकोणी हासे रघुनंदन चमत्कारे पूर्ण तुष्टला वचन ऐकोणी तात्काळ श्रीराम स्वय झाला बाळ बालार्क प्रभा सुनील सुख कल्लोळ जननयना भक्त माझे ऐश्वर्य ओसंडी पडे चरणामृती परिचरणामृती पडे उडी तेथे कैसी आहे गोडी ते आवडी चाखो गेला चरण कमळीचा अंगुष्ट कर कमळी धरोनी स्पष्ट मुख कमळी करिता प्रविष्ट गोडी उद्भट लागली आपुली आपनिया गोडी स्वभावे फावली धडपुडी तोंडीचा अंगुष्ट न काळी चाखो आवडी चुरचुरा माझ्या स्वरूपाची गोडी भक्ती भोगिली धडपुडी चरणामृती सुखाच्या कोडी चोखी आवडी अंगुष्ट तेची लक्षण बालकाचे ठाई अद्यापि भासतसे पायी निजांगुष्ट मुखाचे ठाई चोखी लवलाही स्वानंदे या परी रघुनंदना देखोनी बाळ भावना कौशल्येसी आला पाहना जीवी निंबोलो ना करू पाहे सुरी दुदुंबी त्राटिल्या भेरी देव गर्जती जय जयकारी वर्षती सुमनांच्या हारी चराचरी आल्हाद
आनंदाचे लवड सवडी नारदाची पडे उडी सनकादिकांची अडाडी स्वानंदे तातडी नाचती सिद्ध आले श्रेष्ठ श्रेष्ठ ऋषी आले झडझडाट वेद होवनिया भाट आदी उद्भट वाणिती योगी संन्यासी घनदाट पुण्य काळाचे दाटले थाट तीर्थासी तेथे न फुटे वाट तीही शरयू तट वसविले अयोध्येच्या हाटबिधी स्वय झाडीती महासिद्धी रंगमाळा घालिती सिद्धी गुडिया समाधी स्वानंदे उभविल्या महासामे सुरस गाणी चारी मुक्ती त्या नाचनी साई शस्त्रांची पोखरणी शब्द श्रेणी स्वपक्षे धर्माची पहिली पहाट स्वानंदाची मोकळी वाट सुखाची पिकली देत समय श्रेष्ठ साधुनी कौशल्यसी पुत्र झाला स्वधर्मे वाधावा आणिला राजहर्षे निर्भर झाला ओसंडला स्वानंदे त्राटिल्या निशान भेरी गगन गरजे मंगळ तुरी त्रैलोक्य गरजे जय जयकारी घरोघरी उल्हासू मंगळ जळी निज निवाडे राजा स्नान करी वाडे कोडे तो शिंतोडा लागे जिकडे तिकडे पूर्वज तिकडे सुखरूप होती पूर्वज स्वय सुखी होती हेची आश्चर्य सांगो किती तेने जळे त्रिजगती उल्हासती स्वानंदे पुत्रानंदे उदार दृष्टी सवत्स गोधनांच्या थाटी आश्वरत गज धन कोटी वाटिता सृष्टी मागता सरे जन्म पावला रघुनाथ उदार दाने दे दशरथ मागते मागणे हरपत होणी कृतार्थ मागणे विसरे दशरथ म्हणे ये समयी जो जे मागेल ते देईन पाही तव मागतेची झाले नाही याच का देही संतृप्ती आईसे श्रीराम पुत्र मुख देखता रायासी परम हरिका तेज निर्भर केले देख याचक तृप्त याचक अतिदाने श्रीरामाचे जातक दशरथ करी अलोलिक तव द्वितीय पुत्राचा हारिख दे सद्भावे देखे आणली गुडी सुमित्रा देखे स्वप्न मज झाले पुत्र रत्न जागृती पाहे सावधान तव पुत्र निधान शेजेसी क्षीरसागराहुनी निघाला राम कौशल्या गर्भ आला पाठीचा शेष पाठी पावला पाठीचा झाला सुमित्र श्रीराम जय राम राम श्रीरामासी सृष्टू मैत्री चालविल निज निर्धारी सुमित्र मनने या परी सुमित्रा उदरी जन्मला श्रीराम जय राम राम कौशल्यसी सृष्टू मित्रा चालविया लागी सुमित्रा हाही आला तिच्या उदरा सुमित्र खरा ये नाही श्रीराम जय राम राम लक्ष्मण शेष अवतार आयोनी जन्मला निर्धार तोही नातळे योनी द्वार
जन्म व्यवहार स्वलीला श्रीराम जय राम राम। ते देखोनी पुत्र वदन अष्टांगी पावली समाधान मन झाले आनंद घन सुमित्रा संपूर्ण सुखरूप झाली श्रीराम जय राम राम। यावरी आनंद चढवडी हर्षाची आलवड सवडी सद्भावे उभवली गुडी रायासी आवडी पुत्र सुख सांगे द्वितीय पुत्राचा प्रभाव ऐकोनी सुखे सुखावे राव घेऊनी ऋषी समुदाव जात करथा पाहो स्वानंद आला फोडिली धनाची भांडारे मुक्त केली धान्य कोठारे त्यागिली गायीची खिल्लारे लुलू दान भारे मूर्छित झाली यश्चा बुडाली दान समुद्री दारिद्र्य बुडाले दातृत्व पुरी माग त्याचा दुष्काळ नगरी घरोघरी आनंद काही पुत्रवंती दो पुत्री तिची प्रसूतीची थोरी अतिशयसी नवलपरी निज निर्धारी अवधारा कैसी लागली सुषुप्ती पुत्र जन्मले कैशारीती त्या पुत्र जन्माची ख्याती तिसी ते स्थिती आलक्ष एक श्रीरामाचा भाग एक लक्ष्मणाचा विभाग दोन्ही लीला विग्रही सांग योनीचे अंग नातळती श्रीराम जय राम राम। सख्या प्रबोधिती कैसी पुत्र झाले दोघे पुत्र जन्मले कुशी तुझी झोप आईसी कैसी पुत्र सुखासी अनोळख श्रीराम जय राम राम। कै पाहे पुत्र मुख हृदय ओसंडे नारिक सापत्न भावाचे सुख अलोलिक देख पावती झाली श्रीराम जय राम राम। कै पाहे पुत्र मुख हृदय ओसंडे नारिक सापत्न भावाचे सुख लोकदृष्टी देख पावती झाली पूर्ण कळवळा नाही मना स्वानंद स्नेह नयेची पाहना दाईच्या परी स्तन पाना लाविले स्तना पुत्र दोन्ही स्वपिंड गर्भतीचा नव्हे परभाग गर्भे सापत्न माय तिचे स्तनपान लवला हे स्वभावे दाई हे झाली पुढे सहजची सापत्न पुत्र नायक तिचे वचन पुत्रांचे निज समाधान कै जाण पावेना कैची गर्भस्थिती पुत्रद्वयाची उत्पत्ती या परी झाली प्रसूती वाधावा राया प्रती धाडीला तिने स्नेहाची ये लवड सवडी सकाम कामाची ये आवडी पुत्रद्वयाची गर्व गोडी कै धाडी रायापासी पुत्रद्वयाचे प्रिय जन्म तेने रायासी सुख परम उदार हस्ते करुणी धर्म जातक कर्म तेने केले जैविकाचारी पुरुषार्थ एके काळे घरा येत ते विचारी पुत्र दशरथ झाले प्राप्त समकाळे सहु मुक्तीचे सुख एका तेची चतुर्विध होवनी देखा दशरथासी द्यावया सुख चारी आलोलिक पुत्र जन्मले सचिदानंद तिनी जाण तिचे प्रकाशक वस्तू चिदगना ते विचारी पुत्र परिपूर्ण पावला आपण स्वयराव प्रणव तेची वेदचारी तेवी एक वस्तू चौ प्रकारी
पुत्रत्वे दशरथाचे घरी सुखकारी सर्वासी. एक सुख नित्य एक निश्चिती त्यासी बहुविध चतुष्ट म्हणती तेची हे चारी मूर्ती. पुत्र सुखार्थी दशरथ जो सकळ जगाचा निज विश्राम सकळ सुखाचा आराम जो निष्कामाचा पूर्ण काम तो श्रीराम दशरथात्मज. सकळ लक्षण जो सकळ लक्षणी संपूर्ण तोची तो लक्ष्मण जान. सुमित्रानंदन दशरथात्मज. सकळ लक्ष अलक्षण जो सकळ लक्षणी संपूर्ण तोची तो लक्ष्मण जान. सुमित्रानंदन दशरथात्मज. ज्याने सकळ ही पदार्थ सदा सर्वदा संपूर्ण भरित ते वस्तुसी मनती भरत. कैकई सुत दशरथात्मज. मनुष्य शत्रूचे हनन करीतो अल्प शत्रुघ्न भव शत्रूचे निर्दळन करीतो शत्रुघ्न दशरथात्मज. कनिष्ठ कैकईचे नंदन त्यांचे नाम भरत शत्रुघ्न वशिष्ठे केले नामाभिधान. चौघे जन दाशरथी श्री वशिष्ठे आवश्यक केले चौघांचे जातक. जन्मपत्रिका केली देख नाम निर्दोष जगद्वंद्य. या परी श्रीराम आणि लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न चौघे दशरथ नंदन नामाभिधान जगद्वंद्य. या परी श्रीरामाचे जन्म सांगितला अनुक्रम निरोपिले जन्म कर्म चरित्रानुक्रम अवधारा. श्रीराम जय राम राम. येथोनी श्रीरामाचे चरित्र आघाद अनुपम्य पवित्र. धन्य वाल्मिकीचे वक्र कथा पवित्र शतकोटी. श्रीराम जय राम राम. एका जनार्दना शरणा पूर्ण झाले जन्म कथना. पुढे स्वानंद निरूपण श्रोती अवधान मज द्यावे. श्रीराम जय राम राम. स्वस्ती श्री भावार्थ रामायणे बालकांडे एका कार्तिकाया. श्रीराम जन्म प्रसंग निरूपण नाम षटशोध्याय गोडा. पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय.